मिठ्या मारतायत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास एकच व्यक्ती देते. ती कोणती सांगा? स्वामी. हा. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. बोला स्वामी समर्थ महाराज की जय. मी यांच्या रेसिपी नेहमी बघत असते. मी मिसेस सीमा वालिका. हा. मला आवडतात आणि त्यांचं बोलणं, दोघी जावांचं प्रेम वगैरे छान वाटतं ऐकून. हाय करतो की बाय करतो? हाय करते. माका वाटला बाय करता, काकी मगाचपासून म्हणता काय जावचा जावचा जावचा. हा, माका पण तसंच वाटलं तर बाय करता. आज काहीतरी सरप्राईज विजिट करूची असा. तुम्ही पण आमच्याबरोबर बघा आणि चला आम्ही खय जातो आणि खय मजा करतो ती. बरोबर का नाही सांगा? हा, चला जाऊया. हा, चला. कुठे जायचंय? आता आमचे मामा खय घेऊन जातील थंय. तो पॉइंटचं नाव त्यांना माहिती. इकडे जवळच एक बीच आहे भुईगाव म्हणून, नालासोपाराला फेमस आहे तिकडे. चौपाटी को शॉर्टकट. शनिवार मंदिर. छोटी छोटी भूक संध्याकाळची ती लागली आहे. त्याच्यामुळे घेतलाय बघा ठेचा पण एक नंबर बघा. पाणी मस्त. सुटलं बघून. बघा हे बघा, ही हिरव्या चटणीचा ठेचा हा असा आणि हा पाव. अरे देते ना ताम. घरात लाळ सुटली. अरे वडा कोण गेलो याच्यात लो. नुसते पावच दिसतात. अरे वडा वेगळं बांधून दिले. पाटली पिशवी. हा, पिशवी. हा हा हा, गरम गरम ह्यानी बघा वडे. गरमच. ह्या हिरव्या चटणीचा ठेचा, हा लाल चटणीचा ठेचा आणि मध्ये हा वडापाव. एक नंबर. लवकर लवकर, आता कुणाची बारी? लवकर लवकर, पटापट पटापट. वडापावची पार्टी आजोबांतर्फे. गाडी टर्न मारते वेळी ना सुगंध येलो गाडीमध्ये. बाबा म्हणाले भूक लागली आणि ही छोटीशी भूक तर असतात सगळ्यांका 6 वाजता. तसे मग ते बाबा उतरलेत आणि घेऊन येले. 20 मिनिटं लागली. 20 मिनिटं गरम गरम वडापाव बनवलं. पण मस्त मजा आली. खय जातात येतात. काय चाललास? बीच. वडापाव खालो गरम गरम आणि आता समोर पाणी आपण पिऊ शकत नाही की ते आता खारट, म्हणून बॉटल हातात. जाव सांगता बॉटल किती हातात. सरोजा सांगता हॉटेल कित्या खातात. आता या समुद्र किनाऱ्यावर थोडीशी मजा करतो. हे कुठला समुद्र किनारा माहितीये काय? भुईगावचो. ह्यो भुईगावचो बीच आहे ना, आमच्या घरापासून 40 मिनिटं आणि 13 किलोमीटर. 13 किलोमीटर. हा. आणि वसई स्टेशन पासून आता तो विचार करूचा लागतो. एक दिवशी वसई स्टेशन वरून रिक्षा इलव ना तर केळी मात्र दिसतो. म्हणजे म्हणतात ना, वसईची केळी फेमस. केळी दिसली. केरळला गेलेलाचा फील इला माहितीये. आम्ही गेलेले काय मज्जा आलेली. आणि हे समुद्र, आणि आज तर लाटांना एवढी भरती आली आहे ना. समुद्र किती पौर्णिमा झाल्यानंतर ना तर समुद्रात माप भरती इल्या. मागच्या एक मागे होता पाणी. खूप मागे होता, खूप. आता चला आता थोडे पाण्यात जाऊया. सोना माझा छाई छप्पा छाई करतात. ते गाणं आहे ना, छाई छप्पा छाई छप्पा छाई, पानियों के ऊपर छिटे उड़ाती हुई लड़की. अरे मार ना. मी भेटली. समुद्राच्या पाण्यावर चॅलेंज आहे. किती रशी उड्या मारू शकतात. चला 4 नाही तो 5. बघा. चला हो पाठी येतली एक लाट आणि सगळं प्लॅन खुश. हो पाठी पहिला धावून. काय माझ्या इज्जतीचा फालुदा करताय. जिंका तरी. उत्खननातून दगड शोधलेला आहे अशा प्रकारे. हा, कशाला घासून तरी घासून
अंग घासायला दगड. अरे बापरे केवढी मोठी लाट आली बा. वाव पेंग्विनची लाट उड्या मारतायत. अरे भारी भरकम उडी मारा ना, भारी भरकम. आमच्या ट्रॅव्हल व्हिडिओमध्ये ना एक गाणं आणि एक डान्स झाला पाहिजे. तर वहिनी गाणं गाणार, कॉपीराईट नको म्हणून, आणि स्नेहा आणि रुपेश परब स्पेशल डान्स करणार. चला 1 2 3 1 टेक. सागरी किनारा ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत येतो अंगावरी शहारा. ओ ओ हा सागरी किनारा. माझा श्रीकांत बाय ना. आपण दुसरं गाणं बोलूया. चित्ते सागरा धरणी मिळते, तिथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते. जिथे सागरा वाट लावते, वाट लावते. येत नाही ना तू. तुम्हाला हा भुईगाव समुद्र आहे जो वसई पासून खूप जवळ आहे, नालासोपाऱ्यापासून पण खूप जवळ आहे. खय जातं मराठीत, किती स्वच्छ असा बघ. भुतूर काय घाण नाही, काय घाण नाही खरंच. अर्नाळा आणि समुद्रापेक्षा महिन्यातून एकदा तरी आमची होय फेरी असते. फेरी असतं, मजा येते. पण इथे आलेलं वातावरण एकदम प्रसन्न शांत. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत तरी पण बघ किती मस्त. जायची इच्छा नाही होत आहे ना खरंच. जाऊया काय घरी, नको ना इथे थांबूयाला, रात्रीचं डिनर बिनर करून जाऊया, काय म्हणता? आणि या बीचला खरंच एकदा तुम्ही पण भेट द्या. त्या टाइम आलो त्यावेळी वेगळं वाटलं, आता नाही मस्त. 4 वेळे गेले, 4 वेळे त्यांना वेगळा वाटला. मस्त म्हणतात मागच्या वेळेस एवढा लांब पाणी होतं 1 किलोमीटर, आता एवढं जवळ येईल पाणी. हा खरंच खूप. आणि आम्ही प्री वेडिंग बघितलेलं इथे. भरपूर जण ना प्री वेडिंग साठी येतात. समुद्राची मजा संपलेली आहे. आता भुईगावच्या स्वामींच्या मठात जाऊया. चला तुमचं दाखवायची. संध्याकाळचे 7 वाजत आले आहे. स्वामींची आरती आम्हाला भेटेल असं वाटतंय. हा स्वामींचा हा भुईगावचा वसईचा जो मठ आहे ना तो एकदम भुईगाव बीच पासून 1 किलोमीटर पण दूर नाही, एकदम जवळ आहे. हार्डली रस्त्याने 10 मिनिटाच्या अंतरावर. आणि त्या स्वामींचं मठ दिसलं आणि आपण थांबलो नाही असं कधी झालंच नाही. माझ्या बाबतीत तर तेच आहे की जिथे मठ आहे चला गाडी थांबवा आणि आपण मठात जाऊया. मठात प्रवेश केल्या केल्या अष्टविनायकाचं दर्शन. पूर्ण अष्टविनायक आहेत, महागणपती, सिद्धेश्वर, चिंतामणी. त्याच्या बाजूला गिरिजात्मक देवी पण आहेत बघा. आणि त्याच्या बाजूला लगेच आपला नवदुर्गा नवदेवी आहेत. आणि मठात आल्याबरोबर लिंबाच्या झाडाच्या खाली बघा. आणि हा कडुलिंबाच्या झाडाखाली ऐसा साईनाथ माझा लिंबाखाली प्रगट झाला. हे बघा हा. साईबाबांची प्रतिमा बरोबर कडुलिंबाच्या झाडाखाली आहे. आता त्यांचं दर्शन घेऊ. आता थोडं पुढे आलो. सप्तशृंगी आहे, कालीमाता आहे, महालक्ष्मी आहे, सगळ्या देवी आहेत. सगळ्या नवरूपं आहेत नवदेवीची. पायऱ्यांवर 2 असे पहारेकरी आहेत. मठात एंट्री करते वेळी 2 पहारेकरी आहेत. 4 पायऱ्या आहेत. 4 पायऱ्या. हा द्वारपाल. आतमध्ये बघा मस्त प्रसन्न वातावरण. आतमध्ये आल्या आल्या एकदम मन प्रसन्न झालं. पॉझिटिव्ह एनर्जी बोलतात ना ती आली. श्री स्वामी समर्थमधील श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वाहा प्लस मी अशी होते. यातील स्वाहा म्हणजे भस्म करणे, अर्थात आत्मसमर्पित करणे. मी म्हणजे माझे, अज्ञान, अहंभाव, रिपू, गण व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाहा करणं.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा विश्वास एकच व्यक्ती देते. ती कोणती सांगा? स्वामी. हां, नेहमी. आणि तो विश्वास एकदम एवढा अटळ असतो ना की मनामध्ये ते वाक्य आलं ना की खरंच मनातली सगळी भीती, आशंका, शंका सगळ्या दूर होतात आणि एक वेगळाच विश्वास जागा होतो मनामध्ये. हो, डोळे मिटलं की पहिलं स्वामींचं नाव घ्या, सकाळी उठलं की स्वामींचं नाव घ्या. त्यांच्या त्या नावातच इतका गोडवा आहे ना की बस, स्वामींशिवाय काहीच नाही. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. बोला स्वामी समर्थ महाराज की जय. मठात आलो जाऊ तिथे मिळतं, म्हणजे स्वामी समर्थांच्या मठात गेलो तरी आमचे सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स काय आम्हाला मिळायचे राहत नाहीत. त्या काकी मिळाल्या आणि समोरून स्वतःहूनच म्हणाल्या तुमचं परब किचन का? म्हणजे हो काकी, थँक्यू. कारण मी यांच्या रेसिपी नेहमी बघत असते. मी मिसेस सीमा वालिका, हा. मला आवडतात आणि त्यांचं बोलणं, दोघी जावांचं प्रेम वगैरे छान वाटतं ऐकून. बघा त्यांना बघा बघून मला बरं वाटलं एकदम. बघा बघा आमच्या सबस्क्रायबरचा किती आनंद होतोय. मठात आल्यावर एवढे चांगल्या व्यक्तीचं भेट पण झाली आणि आनंद तो अगदी गगनात मावत नाही असा आनंद झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही वसई, विरार, नालासोपारा या ठिकाणी आलात ना तर आवर्जून भुईगावचं बीच आणि भुईगावचा हा स्वामी समर्थांचा मठ नक्की भेट द्या. इथे इथे आल्यानंतर आल्यावर जो तुम्हाला जो आनंद वाटेल ना तो तुम्ही आम्हाला मग कमेंटमध्ये सांगा. चालेल. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथेच समाप्त करतो आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत एकदा श्री स्वामी समर्थ महाराज की जय.